Welcome all of you. In this video, we will see next two points from our chapter number 3. Topics are software testing and testing methods. First, what is software testing? The goal of testing is to find errors, and a good test is one that has a high probability of finding an error. Testing हे कशाची प्रोसेस आहे की तुम्ही तुमचा जो कोड आहे, तुमचं जे डेव्हलप्ड सॉफ्टवेअर आहे त्याच्यातले एरर्स फाइंड आउट करता. ओके, तर त्या एरर फाइंडिंगच्या मेथडला काय म्हणायचं? टेस्टिंग. आणि तुमची जी गुड टेस्ट असणार आहे, त्यांनी काय सांगितलं की गुड टेस्ट आपण कधी म्हणू शकतो की टेस्टिंगची मेथड गुड आहे किंवा एखादी टेस्ट केस गुड आहे? कधी म्हणू शकतो की त्याला काय पाहिजे? हाय प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग अन एरर. एरर जास्तीत जास्त फाइंड आउट करण्याची कॅपॅसिटी पाहिजे त्याच्यात. ओके, तर देन वी कॅन से द टेस्ट इज गुड. Therefore, you should design and implement a computer-based system or a product with testability in a mind. त्याच्यामुळे जेव्हा काय डिझायनर सिस्टीम किंवा डेव्हलपर सिस्टीम डेव्हलप करत असतो, तेव्हा त्याने माइंडमध्ये काय ठेवलं पाहिजे की बाबा टेस्टॅबिलिटी हा फॅक्टर कन्सिडर केला पाहिजे. ओके, ॲट द सेम टाइम द टेस्ट देमसेल्स मस्ट एक्झिबिट अ सेट ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स दॅट अचीव द गोल ऑफ फाइंडिंग द मोस्ट एरर्स विद इन अ मिनिमम ऑफ एफर्ट्स. टेस्टरने किंवा टेस्ट केस डिझाईन करताना काय अशा कॅरेक्टरिस्टिक्स अचीव करायच्यात की ज्याच्याने काय होणार आहे, तुमच्या मिनिमम एफर्ट्समध्ये जास्तीत जास्त एरर्स फाइंड आउट होणार आहे. ओके, आणि तुमचं टेस्टिंग इझी होणार आहे. ओके, दिस इज ऑल अबाउट सॉफ्टवेअर टेस्टिंग. देन टेस्टिंग मेथड्स. आता टेस्टिंग आपण दोन वेजनी परफॉर्म करू शकतो. एनी इंजिनियर प्रोडक्ट अँड मोस्ट अदर थिंग्स कॅन बी टेस्टेड इन वन ऑफ द टू वेज. देर आर टू वेज ऑफ टेस्टिंग बेसिकली. फर्स्ट वन, नोविंग द स्पेसिफाईड फंक्शन दॅट अ प्रोडक्ट हॅज बीन डिझाईन टू परफॉर्म. टेस्ट कॅन बी कंडक्टेड दॅट डेमॉन्स्ट्रेट ईच फंक्शन इज फुल्ली ऑपरेशनल व्हाईल ॲट द सेम टाइम सर्चिंग फॉर एरर्स इन अ ईच फंक्शन. फर्स्ट वन अप्रोच काय? दोन अप्रोचने आपण करू शकतो. फर्स्ट वन काय सांगितलं त्यांनी की तुमचं टेस्टरने काय समजून घ्यायचं आहे, फक्त कोणतं फंक्शन्स आपण प्रोडक्ट कशासाठी डिफाईन करतो आहे किंवा प्रोडक्ट कशासाठी डेव्हलप करतो आहे, कोणते फंक्शन्स अचीव करण्यासाठी. ओके, फक्त फंक्शन्स, एक्सटर्नल फंक्शन्स काय आहेत त्याचे, आणि त्या एक्सटर्नल फंक्शन्स माहीत करून घेऊन काय करायचं आहे टेस्टरने? फक्त ॲप्रोप्रिएट टेस्ट केसेस परफॉर्म करायच्यात, आणि त्याच्या आउटपुटला फक्त काय चेक करायचं आहे की तुमची गिवन सिस्टीम किंवा डेव्हलप्ड सिस्टीम ते स्पेसिफाईड फंक्शन्स, स्पेसिफिकेशनमधले दिलेले फंक्शन्स अचीव करत आहे की नाही. ओके, दिस इज वन वे ऑफ टेस्टिंग. इट इज कॉल्ड ॲज ब्लॅक बॉक्स टेस्टिंग. ओके, अँड सेकंड वन इज नोईंग द इंटरनल वर्किंग्स ऑफ अ प्रोडक्ट. टेस्ट कॅन बी कंडक्टेड टू एन्शुअर दॅट इंटरनल ऑपरेशन्स आर परफॉर्म्ड अकॉर्डिंग टू स्पेसिफिकेशन्स अँड ऑल इंटरनल प्रोडक्ट कंपोनंट्स हॅव बीन ॲडिक्वेटली एक्सरसाइज. सेकंड वे काय असतो? व्हाईट बॉक्स टेस्टिंग. ओके, व्हाईट बॉक्स टेस्टिंगमध्ये काय केलं जातं की टेस्टरला काय माहिती पाहिजे? इंटरनल वर्किंग माहिती पाहिजे. ओके, म्हणजे जर कोडिंग कन्सिडर केलं तर तुमच्या ह्याच्यामध्ये किती लॉजिकल पार्ट काय आहे बाबा, की कोणते लूप्स आहेत ते लूप्स चेक करायचे प्रॉपर वर्क होत आहेत की नाही, कोणत्या ज्या कंडिशन्स दिल्यात, काय काय डेटा स्ट्रक्चर्स यूज केले, ते सगळं इंटरनल चेकिंग करायचे बाय युझिंग टेस्टिंग. ओके, टू फाइंड आउट एरर्स. तर त्याला काय म्हणायचं तुम्ही? हा दुसरा वे असतो. ओके, तर त्याला काय म्हणतात? व्हाईट बॉक्स टेस्टिंग म्हणतात. तर फर्स्ट वन इज चेकिंग ओनली एक्सटर्नल फंक्शन्स ऑफ द सिस्टीम, आणि सेकंड वन इज दॅट इज कॉल्ड एज ब्लॅक बॉक्स टेस्टिंग. अँड सेकंड वन इज नोईंग द इंटरनल स्ट्रक्चर्स, म्हणजे टेस्टिंग ऑल इंटरनल पार्ट्स ऑफ द ऑर इंटरनल लॉजिकल पार्ट्स ऑफ द युअर प्रोग्रॅम ऑर युअर सिस्टीम, दॅट इज कॉल्ड ॲज व्हाईट बॉक्स टेस्टिंग. देन द फर्स्ट टेस्ट अप्रोचेस टेक्स अँड एक्सटर्नल व्ह्यू इज कॉल्ड ॲज ब्लॅक बॉक्स टेस्टिंग. अ ब्लॅक बॉक्स टेस्ट एक्समाइन्स सम फंडामेंटल ॲस्पेक्ट ऑफ अ सिस्टीम विथ लिटिल रिगार्ड फॉर द इंटरनल लॉजिकल स्ट्रक्चर ऑफ द सॉफ्टवेअर. तुमचं ब्लॅक बॉक्स टेस्टिंग फर्स्ट अप्रोचला त्यांनी काय म्हटलं? ब्लॅक बॉक्स टेस्टिंग. ब्लॅक बॉक्स टेस्टिंग काय एक्झामाइन करत असतं? फक्त फंडामेंटल ॲस्पेक्ट ऑफ द सिस्टीम विथ अ लिटिल रिगार्ड. म्हणजे काय सांगितले? फक्त फंक्शनल पार्ट तुमचा चेक होत असतो. फंक्शनल म्हणजे काय? तुमचे ब्रॉड कॅटेगरीजमध्ये तुमचं जी सिस्टीम आहे त्याचे एक्सटर्नल फंक्शन्स काय आहेत, जे ते ब्रॉड कॅटेगरीजमध्ये स्पेसिफिकेशन्समध्ये जे डिवाईड केलेले तेच फंक्शन्स फक्त चेक केले जातात. म्हणजेच काय की तुम्ही इनपुट देताय सिस्टीमला, हे इनपुट दिल्यानंतर सिस्टीमने काय वर्क केलं पाहिजे. ओके, म्हणून त्याला ब्लॅक बॉक्स टेस्टिंग म्हटले. इंटरनल पार्टशी काहीही घेणं देणं नाही. फ
फॉर द इंटरनल लॉजिक आणि इंटरनल लॉजिकलचा त्याच्याशी काही संबंध नसतो. देन द सेकंड रिक्वायर्स अन इंटरनल व्ह्यू अँड इज टर्म्ड व्हाईट बॉक्स टेस्टिंग. ओके, सेकंड अप्रोचला काय म्हटले, व्हाईट बॉक्स टेस्टिंग. व्हाईट बॉक्स टेस्टिंग म्हणजेच काय, व्हाईट कलर आपण व्हाईट म्हणतोय म्हणजे काय, ते काय आहे, ट्रान्सपरन्सी आहे त्याच्यात. ट्रान्सपरन्सी म्हणजे काय, की तुम्हाला इंटरनल टेस्टरला काय माहिती पाहिजे, इंटरनल स्ट्रक्चर त्याचं माहिती पाहिजे, प्रोग्रामिंगचं नॉलेज पाहिजे. व्हाईट बॉक्स टेस्टिंग ऑफ अ सॉफ्टवेअर इज प्रेडिकेटेड ऑन क्लोज एक्झामिनेशन ऑफ अ प्रोसिजरल डिटेल. लॉजिकल पाथ थ्रू द सॉफ्टवेअर अँड कोलॅबरेशन्स बिटवीन द कंपोनंट्स आर टेस्टेड बाय एक्सरसाइजिंग स्पेसिफिक सेट्स ऑफ कंडिशन्स अँड ऑर लूप्स. तुम्हाला व्हाईट बॉक्स टेस्टिंगमध्ये अशा टेस्ट केसेस डिझाईन करायच्या, त्या टेस्ट केसेस किंवा त्या टेस्टिंगचे अप्रोचेस काय चेक करतील, तुमच्या ज्या इंटरनल कंडिशन्स आहेत, लूप्स आहेत, ओके, कंट्रोल स्ट्रक्चर्स आहेत, लॉजिकल पाथ्स, फ्लो ऑफ एक्झिक्युशन काय होणार आहे तुमच्या व्हाईट बॉक्स टेस्टिंगमध्ये चेक होणार. सो आता फर्स्ट वन पाहूया, व्हाईट बॉक्स टेस्टिंग. व्हाईट बॉक्स टेस्टिंगमध्ये आपल्याला काय पाहिजे, की त्याच्यासाठीची कोणती मेथड आपण यूज करतो किंवा आपण यूज करू शकतो. व्हाईट बॉक्स टेस्टिंग, समटाईम्स कॉल्ड ॲज ग्लास बॉक्स टेस्टिंग, इज अ टेस्ट केस डिझाईन फिलॉसॉफी दॅट युजेस द कंट्रोल स्ट्रक्चर डिस्क्राईब्ड ॲज अ पार्ट ऑफ कंपोनंट लेवल डिझाईन टू डिराईव टेस्ट केसेस. युझिंग व्हाईट बॉक्स टेस्टिंग मेथड्स यू कॅन, व्हाईट बॉक्स टेस्टिंगला काय म्हणायचं, ग्लास बॉक्स टेस्टिंग म्हणायचं. ओके, ती अशी अप्रोच आहे की तुमच्या जे कंपोनंट लेवलमध्ये जे डिझाईन केलेलं आहे कंट्रोल स्ट्रक्चर ते रेफर केलं जातं. ओके, व्हाईट बॉक्स टेस्टर काय करतो, तुमच्या कंपोनंट लेवलमध्ये जे कंट्रोल स्ट्रक्चर, कंट्रोल स्ट्रक्चर म्हणजे काय, की तुमचे इफ स्टेटमेंट, व्हाईल स्टेटमेंट, डू स्टेटमेंट, ओके, डू व्हाईल, हे सगळे जे डिस्क्राईब केलेले आहे तुमच्या स्पेसिफिकेशनमध्ये, ते काय केले जातात, त्याचा स्टडी केला जातो आणि टेस्ट केसेस त्याच्यावर डिझाईन केले जातात. ओके, टेस्टर असं करणार आहे. देन युझिंग व्हाईट बॉक्स टेस्टिंग मेथड्स यू कॅन डिराईव्ह टेस्ट केसेस दॅट फर्स्ट वन guarantees that all independent paths within a module have been exercised at least once. तुमचं जे व्हाईट बॉक्स टेस्टिंग मेथड यूज करून तुम्ही जे टेस्ट केसेस डिराईव्ह करणार आहे किंवा टेस्टिंग जे करणार आहे त्याच्यात चार हे कवर होतात. फर्स्ट वन, गॅरंटी दॅट ऑल इंडिपेंडंट पाथ्स विदिन अ मॉड्यूल हॅव बीन एक्सरसाइज्ड ॲट लिस्ट वन. प्रत्येक पाथ, लॉजिकल पाथ, एक्झिक्युशन पाथ एकदा तरी टेस्ट झाला आहे. ओके, म्हणजे अशा टेस्टिंगच्या मेथड्स यूज केल्या जातात की त्याच्यात काय होतं, व्हाईट बॉक्स टेस्टिंग थ्रू प्रत्येक तुमचा इंडिपेंडंट पाथ जो आहे तो टेस्ट होतोच, ॲटलिस्ट वन्स, एकदा तरी होतोच. देन एक्सरसाइज ऑल लॉजिकल डिसिजन्स ऑन देअर ट्रू अँड फॉल्स साइड्स. जे लॉजिकल डिसिजन्स आहेत म्हणजे इफ कंडिशन असेल तर त्याची ट्रू साईड पण टेस्ट केली जाते आणि फॉल्स साईड पण टेस्ट केली जाते. ओके, देन एक्झिक्यूट ऑल लूप्स ॲट देअर बाउंड्रीज अँड विदिन देअर ऑपरेशनल बाउंड्स. आता लूप्समध्ये काय असतं, तुमचं जे इन्क्रिमेंटल व्हेरिएबल्स असतात किंवा सबस्क्रिप्शन व्हेरिएबल्स म्हणतो आपण नॉर्मली आय यूज करतो तिथे. ओके, तर आय इक्वल्स टू झिरो अप टू, आपण सपोज दिलं आय लेस दॅन फाईव्ह, तर झिरो टू फाईव्ह, झिरो अँड फाईव्ह त्याच्या काय झाल्या, बाउंड्रीज झाल्यात, तर तुमचं लूप प्रॉपरली वर्क होतं आहे की नाही. ऑपरेशनल एरिया म्हणजे ऑपरेशनल बाउंड्स म्हणजे 0 टू 5, ओके, तो ह्या बाउंड्रीमध्ये व्यवस्थित वर्क होत आहे की नाही हे पण काय केलं जातं, टेस्ट केलं जातं. देन एक्सरसाइज इंटरनल डेटा स्ट्रक्चर्स टू एन्शुअर देअर व्हॅलिडिटी. आपण जे म्हणजे सिस्टीममध्ये जे कोडिंगमध्ये तुम्ही डेटा स्ट्रक्चर्स यूज केलेले आहेत, सपोज स्टॅक असेल, क्यू असेल, देन डिफरंट स्ट्रक्चर्स यूज केले असतील, ओके, तर ते स्ट्रक्चर्स पण काय केले जातात, एक्सरसाइज केले जातात. ओके, किंवा टेस्ट केले जातात. आता फर्स्ट वन आहे व्हाईट बॉक्समधली टेस्टिंगची एक मेथड आहे, बेसिस पाथ टेस्टिंग. बेसिस पाथ टेस्टिंग इज अ व्हाईट बॉक्स टेस्टिंग टेक्निक. द बेसिस पाथ मेथड एनेबल्स द टेस्ट केस डिझायनर टू डिराईव्ह अ लॉजिकल कॉम्प्लेक्सिटी मेजर ऑफ अ प्रोसिजरल डिझाईन अँड यूज धिस मेजर ॲज अ गाईड फॉर डिफायनिंग अ बेसिस सेट ऑफ एक्झिक्युशन पाथ्स. बेसिस टेस्टिंगमध्ये काय केलं जातं, की जे तुमचे प्रोसिजरल लॉजिकल, आपण आता व्हाईट बॉक्स टेस्टिंगमध्ये काय करतो आहे, लॉजिकल पाथ किंवा एक्झिक्युशन फ्लो ऑफ कंट्रोल आपण टेस्ट करत असतो. ओके, तर मेनली हा कशावर वर्क करतो, टेस्ट केस डिझायनर म्हणजे जो टेस्ट केस डिझाईन करणार आहेत बाय युझिंग बेसिस पाथ टेस्टिंग, तो काय करतो, लॉजिकल कॉम्प्लेक्सिटी, तुमचं जे प्रोसिजरल डिझाईन आहे त्याची लॉजिकल कॉम्प्लेक्सिटी लक्षात घेऊन त्याच्यावर वर्क करत असतो. देन टेस्ट केसेस डिराईव्ह टू एक्सरसाइज द बेसिस सेट आर गॅरंटीड टू एक्झिक्यूट एव्हरी स्टेटमेंट इन द प्रोग्राम ॲट लिस्ट वन टाईम ड्युरिंग द टेस्टिंग. आणि जे तो जे हे डेव्हलप करणारे टेस्ट केसेस जे डिझाईन करणारे त्या टेस्ट केसच्या सेटने प्रत्येक तुमचा एक्झिक्युशन पाथ ओव्हरऑल सिस्टीममधला तो एकदा तरी एक्झिक्यूट झालाच पाहिजे, हा सेन्स लक्षात घेऊन तो काय करतो, टेस्ट केसचा सेट डिझाईन करत असतो. ओके,
आता फर्स्ट वन त्याच्यातला बेसिस पार्ट टेस्टिंग मधला फर्स्ट पॉइंट आहे फ्लोग्राफ नोटेशन. फ्लोग्राफ नोटेशन मध्ये तुमचे डिफरंट नोटेशन्स इथे दाखवलेले आहेत बघा. तर कंट्रोल फ्लोचं वर्किंग करण्यासाठी किंवा तुमच्या फ्लो ऑफ एक्झिक्युशन करण्यासाठी हा फ्लोग्राफ ड्रॉ केला जातो. द फ्लोग्राफ डिपिक्ट्स लॉजिकल कंट्रोल फ्लो युझिंग द नोटेशन इलिस्ट्रेटेड इन फिगर बिलो. ईच स्ट्रक्चर्ड कन्स्ट्रक्ट हॅज अ करस्पॉन्डिंग फ्लोग्राफ सिम्बॉल. प्रत्येक तुमचं जे डेटा स्ट्रक्चर आहे किंवा तुमचं जे लॉजिकल स्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी फ्लोग्राफ नोटेशन दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक सपोज कंट्रोल स्ट्रक्चर आहे, इफ आहे, व्हाईल आहे, अंटील आहे किंवा स्विच केस असेल, त्याच्यासाठी त्यांनी काही ठरवून दिलेले आहे, सिम्बॉल्स ठरवून दिलेले आहेत आणि ते त्याच्यानुसार पूर्ण सिस्टीमचा काय करायचा, फ्लोग्राफ ड्रॉ करायचा. त्याच्याने तुम्हाला काय कळणार आहे, लॉजिकल टेस्टरला काय कळणार आहे, लॉजिकल फ्लो ऑफ कंट्रोल किंवा लॉजिकली त्याचं एक्झिक्युशन कसं होणार आहे, कोणता पाथ तो फॉलो करणार आहे. आता फर्स्ट वन बघा, इथे काय दिलं आहे, हा नोड कन्सिडर केला आहे. नंतर त्याच्यानंतर इथे सेकंड नोड दाखवला आहे, म्हणजे एक सिंगल स्टेटमेंट आहे तुमचं प्रोग्राममधलं आणि त्याच्यानंतर न डिरेक्टली कोणतंच इफ कंडिशन नसून डायरेक्टली सिरियली तो कुठे जातो, नेक्स्ट स्टेटमेंटला जातो. हे काय दाखवले, सिक्वेन्स दाखवले. ओके, म्हणजे इथे कोणतीही कंडिशन नाही आहे म्हणून तो काय करतो आहे, एका पार्टकडून किंवा एका स्टेटमेंटकडून दुसऱ्या स्टेटमेंटला हे करतो आहे, फ्लो त्याचा एका स्टेटमेंटकडून दुसऱ्या स्टेटमेंटकडे आहे सिरियली, इन सिक्वेन्स, ह्याला म्हणायचं सिक्वेन्स. देन आता इफ कंडिशन असेल तर सपोज आता ह्या नोडला कन्सिडर केलं की इफ कंडिशन जर ट्रू असेल तर एका स्टेटमेंटकडे जातो आहे, फॉल्स असेल तर दुसऱ्या स्टेटमेंटकडे जातो आहे आणि दोन्ही पण जेव्हा आयदर ट्रू ऑर फॉल्स जर कंडिशन झाली तर त्याच्यानंतर तो कॉमन स्टेटमेंटला येऊन मिळतो. हे झालं तुमच्या इफ कंडिशनसाठीचं सिम्बॉल. देन व्हाईल कंडिशन. व्हाईल कंडिशनमध्ये काय असतं की इथे तुम्ही व्हाईल आय लेस दॅन 9, ओके, आयला काहीतरी इनिशियली व्हॅल्यू असाईन केली असेल तर आय इक्वल्स टू 0 आहे सपोज, हां, तर त्याच्यानंतर काय होणार आहे, तुमचं जी काय एक्झिक्युशन ट्रू असेल तर तो पुढच्या स्टेटमेंटला जातोय, अदरवाईज तो फॉल्स झाल्यावर नेक्स्ट स्टेटमेंटला जातोय. ओके, आणि जोपर्यंत तुमचं इथे लूप दाखवलंय बघा, जोपर्यंत तुमची कंडिशन फॉल्स होत नाही तोपर्यंत तो रिटर्न कंडिशन चेक करायला जाणार आहे. हे झालं तुमचं फ्लोग्राफ नोटेशन फॉर व्हाईल स्टेटमेंट. देन अंटील स्टेटमेंट. अंटील स्टेटमेंटमध्ये काय असतं की पहिल्यांदा एखादं स्टेटमेंट असतं आणि अंटीलमध्ये त्याची कंडिशन दिलेली असते. ओके, इथे जर मी सपोज लिहिले प्रिंट एफ हॅलो आणि इथे मी कंडिशन दिलेली आहे, या स्टेटमेंटमध्ये मी कंडिशन दिली आहे अंटील आय लेस दॅन 9. ओके, जोपर्यंत आयची व्हॅल्यू लेस दॅन 9 आहे तोपर्यंत तो त्या ह्या स्टेपला काय करणार आहे, लूपिंग होत राहणार आहे. ओके, आणि जेव्हा तुमची एकदा कंडिशन फॉल्स झाली की नंतर ना तो काय करणार आहे, त्या आउट ऑफ अंटील लूपच्या बाहेर पडणार आहे आणि नेक्स्ट स्टेटमेंटला जाणार आहे. हे झालं तुमचं फ्लोग्राफ नोटेशन फॉर अंटील स्टेटमेंट. देन केस. केस स्टेटमेंट म्हणजे काय, स्विच केस स्टेटमेंट. आपण जे ए बी सी डी सपोज मला चार ऑपरेशन्स परफॉर्म करायचे आहेत, ॲडिशन, सबट्रॅक्शन, डिलिशन, ओके, तर मी काय करते त्याच्यासाठी वेगवेगळ्या केसेस लिहिते, ए केस फॉर ॲडिशन, बी केस फॉर सबट्रॅक्शन. ओके, तर फर्स्ट केस आहे, फर्स्ट केस इथे कसं दिले बघा, इथून मी सपोज स्विच केस डिराईव्ह केला, मी सपोज ए केस असेल तर ह्या केसला गेले, सपोज ए केस एक्झिक्यूट केली, युजरची चॉईस जर ए असेल तर ही केस एक्झिक्यूट करेल आणि नंतर नेक्स्ट स्टेटमेंटला जाईल, अदरवाईज बी असेल तर ह्या स्टेटमेंटला जाईल आणि इथे नेक्स्ट स्टेटमेंटला जाईल, जर सी असेल तर इथे जाईल आणि दिस इज द फ्लोग्राफ नोटेशन फॉर स्विच केस स्टेटमेंट. वेअर इथे काय दिलं, इच सर्कल रिप्रेझेंट्स वन ऑर मोर नॉन ब्रँचिंग पीडीएल ऑर सोर्स कोड स्टेटमेंट्स. इथे प्रत्येक नोड काय कन्सिडर केलाय की बाबा एक सोर्स कोड स्टेटमेंट आहे, एक्झिक्युटेबल तुमच्या प्रोग्राममधलं एक्झिक्युटेबल स्टेटमेंट असं इथे कन्सिडर केलेलं आहे. आता इथे बघा, फ्लोग्राफ नोटेशनमध्ये तुमचे दोन पार्ट्स यूज केले जातात, फ्लो चार्ट. ओके, फ्लोग्राफला रिप्रेझेंट करण्यासाठी दोन पार्ट्स यूज केले जातात, फ्लो चार्ट आणि हा फ्लोग्राफ. ओके, टू इलिस्ट्रेट द यूज ऑफ फ्लोग्राफ कन्सिडर अ प्रोसिजरल डिझाईन रिप्रेझेंटेशन इन बिलो फिगर ए. एच्या ह्याच्यामध्ये ह्या फ्लो चार्टला डिस्क्राईब करण्यासाठी हा फ्लोग्राफ, ओके, किंवा रिप्रेझेंट करण्यासाठी हा फ्लोग्राफ कसा ड्रॉ केला आहे तो आपल्याला पाहायचा आहे. ओके, आता फ्लो चार्ट तुम्ही पाहिला असेल, फ्लो चार्टमध्ये काय असतं, हा स्टार्टिंग सिम्बॉल असतो, डायमंड कसाठी यूज करतो आपण, डिसिजन स्टेटमेंटसाठी, म्हणजे काय कंडिशन असेल इफ इफची एल्सी. ओके, इफच्या ट्रू पार्टला इकडे, फॉल्स पार्टला इकडे. ओके, इकडे ट्रू पार्ट, इकडे फॉल्स पार्ट असं तुम्ही दाखवता. आता इथे ह्याचं मिनिंग काय होतं, फर्स्टला काय आहे, फर्स्ट स्टेटमेंटला तुमची कंडिशन आहे, नंतर न जर ती ट्रू झाली तर इकडे येते, फॉल्स झाली तर इकडे येते. ओके, तर तुम्हाला हे काय करायचं आहे, फिगर सॉरी तुम्हाला फ्लोग्राफमध्ये दाखवायचं आहे.
तर ते कसं दाखवणार? हिअर अ फ्लोचार्ट इज यूज टू डेपिक्ट प्रोग्राम कंट्रोल स्ट्रक्चर. फिगर बिलो बी मॅप्स द फ्लोचार्ट इन टू अ करस्पॉन्डिंग फ्लोग्राफ, अज्युमिंग दॅट नो कंपाऊंड कंडिशन्स आर कंटेंट इन द डिसिजन डायमंड्स ऑफ अ फ्लोचार्ट. तुमच्या फ्लोचार्टमध्ये कोणत्याही कंपाऊंड कंडिशन्स नाही. कंपाऊंड कंडिशन्स म्हणजे काय? मोर दॅन वन कंडिशन. ओके, असं कन्सिडर करून हा फ्लोग्राफ ड्रॉ केलेला. आपल्याला नेक्स्ट स्लाईडमध्ये कंपाऊंड कंडिशन्स पण कशा हे करायच्या ते पण पाहायचं आहे. ओके, तर आता हा फ्लोग्राफ मला कन्सिडर करायचा आहे. तर वन जर एक्झिक्यूट झाला तर आयदर टूला जाणार आहे किंवा इलेवनला जाणार आहे. ओके, आणि टू नंतर न कुठे जातो? थ्रीला जातोय. म्हणजे जर कंडिशन ट्रू असेल किंवा फॉल्स असेल, इथे त्यांनी डिनोट केलेलं नाही आहे, पण टूला नंतर गेल्यानंतर न म्हणजे ह्या टू स्टेपला गेल्यानंतर न तो थ्रीला जाणार आहे, आणि एकतर फॉल्स किंवा ट्रू असेल तर तो इलेवनला जाणार आहे. ओके, तर तसं इथे कसं दाखवायचं फ्लोग्राफमध्ये? मी नोड ड्रॉ केला वन. ओके, वन जर एक त्याचा एक ब्रांच कुठे जाते? आयदर टूला किंवा इलेवनला. एक ब्रांच इलेवनला आणि टूला, आणि जे टू नंतर जी नेक्स्ट स्टेप आहे ती थ्री, ती पण ह्याच नोडमध्ये दाखवायची. ओके, तर हे झालं फर्स्ट वन. नंतर न थ्री नंतर न आयदर एका कंडिशनला असेल तो सिक्सला जातोय, अदरवाईज फोरला जातोय. तर इथे काय दाखवलंय बघा, सिक्सला जातोय किंवा फोर. फोर नंतर काय आहे? फाईव्ह स्टेटमेंट, हे काय सिक्वेन्स स्टेटमेंट आहे, म्हणून त्यांनी ते एकाच नोडमध्ये दाखवले. ओके, फोर कॉमा फाईव्ह नंतर न सिक्स. सिक्स पण काय? तुमचं ब्रांचिंग स्टेटमेंट आहे. तर ब्रांचिंग स्टेटमेंटमध्ये सिक्स जर ट्रू असेल तर सेवनला आणि फॉल्स असेल तर एटला. ओके, अशा पद्धतीने तुमचा फ्लोग्राफ ड्रॉ केला जातो अकॉर्डिंग टू फ्लो चार्ट. आता इथे काय काय नोटेशन्स काही काही टर्म्स डिस्क्राईब केलेले आहे. तुम्ही DSU मध्ये मागच्या सेमिस्टरला पाहिलं असेल की ग्राफमध्ये तुमचे जे मेन सर्कल्स आहेत त्याला काय म्हणतात? या सर्कल्सला नोड्स म्हणतात. नोड्स टू नोड्स ज्या लिंक्स आहेत त्याला आयदर लिंक्स किंवा एजेस म्हणतात. नंतर न इथे जे ह्याने फॉर्म झालेले जे रिजन्स आहेत हे एरियाज त्याला काय म्हणायचं? रिजन्स म्हणायचं. इथे दाखवले बघा, हा R1 रिजन, देन R2 रिजन, R3 रिजन, हे जे लिंक्स आहेत तुमच्या बिटवीन हे सर्कल्स त्याला काय म्हटले? एजेस म्हटले. आणि हे जे सर्कल्स आहेत त्याला नोड्स म्हटले. रेफरिंग टू फिगर बी ईच सर्कल कॉल्ड अ फ्लोग्राफ नोड रिप्रेझेंट्स वन ऑर मोर प्रोसिजरल स्टेटमेंट्स. द सिक्वेन्स ऑफ प्रोसेस बॉक्सेस अँड डिसिजन डायमंड कॅन मॅप इन टू अ सिंगल नोड. The arrows on the flowgraph called edges or links. Okay, then represent flow of control and are analogous to flowchart arrows. An edge must terminate at a node even if the node does not represent any procedural statement. For example, see the flowgraph symbol for if then else construct. Areas bounded by edges and nodes are called as regions. When counting regions, we include the area outside the graph as a रिजन. ओके, हे मी जे आत्ता तुम्हाला सांगितलं की ग्राफ कशाला म्हणायचं, सॉरी एजेस कशाला म्हणायचं, नोट्स कशाला म्हणायचं, तेच इथे दिलेलं आहे. ओके, नेक्स्ट वेन कंपाऊंड. आता इथे काय दिलं होतं? आधी मी काय केलं होतं की सिंगल कंडिशन्स आहेत असं कन्सिडर केलं होतं की सपोज एकच कंडिशन आहे माझ्या स्टेटमेंटमध्ये. आता सपोज मोर दॅन वन कंडिशन्स असतात काही काही प्रोग्राममध्ये. ओके, जर मला ABC मध्ये ग्रेटर सापडायचं आहे किंवा ग्रेटर नंबर मला शोधायचा आहे माझ्या प्रोग्राम थ्रू, तर मी काय कंडिशन देते? इफ ए इज ग्रेटर दॅन बी ऑर अँड ग्रेटर दॅन ए इज ग्रेटर दॅन सी. म्हणजे ए बी पेक्षाही ग्रेटर असेल आणि ए सी पेक्षाही ग्रेटर असेल तर मला सपोज प्रोग्राम करायचं. तिथे मला काय करावं लागतं? अशा सिनरिओमध्ये मला दोन कंडिशन्स यूज करावं लागतं. ओके, त्याला काय म्हणायचं? कंपाऊंड कंडिशन. मग त्याच्यामध्ये आपण ऑपरेटर्स यूज करतो. लॉजिकल अँड असेल, लॉजिकल ऑर असेल, लॉजिकल नॉट असेल. ओके, वेन कंपाऊंड कंडिशन्स आर एन्काउंटर्ड इन अ प्रोसिजरल डिझाईन द जनरेशन ऑफ अ फ्लोग्राफ बिकम स्लाईटली मोर कॉम्प्लिकेटेड. ओके, जेव्हा कंपाऊंड कंडिशन्स तुम्हाला यूज करायचे असेल, थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे टू ड्रॉ द फ्लोग्राफ. अ कंपाऊंड कंडिशन्स ऑकर्स वेन वन ऑर मोर बुलियन ऑपरेटर्स इज प्रेझेंट इन अ कंडिशनल स्टेटमेंट. आत्ता मी सांगितलं की जसं आपण लॉजिकल स्टेटमेंट यूज करतो, लॉजिकल ऑर असेल, नॅन्ड असेल, नॉर असेल, अँड असेल, तुम्ही कशासाठी यूज करता? दोन कंडिशन्स कंबाईन करण्यासाठी. रेफरिंग टू फिगर बिलो द प्रोग्राम डिझाईन लँग्वेज PDL स्टेटमेंट ट्रान्सलेट्स इन टू अ फ्लोग्राफ शोन. नोट दॅट अ सेपरेट नोड इज क्रिएटेड फॉर ईच ऑफ द कंडिशन्स ए अँड बी इन द स्टेटमेंट. इफ ए ऑर बी ईच नोड दॅट कंटेन्स अ कंडिशन इज कॉल्ड अ प्रेडिकेटेड नोड अँड इज कॅरेक्टराइज्ड बाय टू ऑर मोर एजेस
इमेनिटिंग फ्रॉम इट. आता इथे बघा काय चेक करायचं आहे, इफ ए कंडिशन आहे आणि ऑर ऑपरेटर आणि बी एक कंडिशन आहे, म्हणजे इथे एखादी कंडिशन असेल की ए ग्रेटर दॅन बी आणि इथे सी ग्रेटर दॅन बी, ओके अशी कंडिशन असेल, म्हणजे ह्या दोन कंडिशन्स मला ह्या काय करायचं फ्लोग्राफ थ्रू दाखवायचे. सपोज आता इथे आपल्याला काय कन्सिडर करायचं आहे की दोन्ही जर कंडिशन ट्रू असतील तर माझी एक्स प्रोसिजर काय होणार आहे, ट्रू असतील तर ट्रू कंडिशन हे होणार आहे. इथे दिले इफ ए ऑर बी देन प्रोसिजर एक्स एल्स प्रोसिजर वाय, म्हणजे जर ए किंवा बी मधली एक जरी कंडिशन ट्रू असेल, ऑर ऑपरेटर काय करतो दोन्ही कंडिशनला कसं ऑरिंग करतो तो, की एक कंडिशन जर ट्रू असेल तरी पण तो नेक्स्ट स्टेटमेंटला जातो, ओके. मग इफ ए ऑर बी देन प्रोसिजर एक्स विल बी एक्झिक्युटेड एल्स प्रोसिजर वाय विल बी एक्झिक्युटेड, ओके. तर आता इथे फ्लोग्राफ थ्रू कसं दाखवले बघा, ह्याला काय म्हणायचं प्रेडिकेटेड नोड. प्रेडिकेटेड नोड म्हणजे काय, की त्याच्यात कंडिशन्स आहेत, ज्याच्यात कंडिशन्स आहेत त्याला काय म्हणायचं प्रेडिकेटेड नोड, ओके. तर इथे ए कंडिशन चेक होते, नंतर ना काय होते बी कंडिशन चेक होते, ओके. जर ए कंडिशन ट्रू असेल किंवा फॉल्स असेल तर तो कुठे जाईल, इकडे जाईल, ओके. अदरवाईज एक्स विल बी एक्झिक्युटेड, एक्स प्रोसिजर विल बी एक्झिक्युटेड. नंतर ना बी चेक होईल, बी जर ट्रू असेल, दोन्ही कंडिशन्स ट्रू असल्यावर काय होते माझं, वाय प्रोसिजर विल बी एक्झिक्युटेड, अदरवाईज एक्स प्रोसिजर विल बी एक्झिक्युटेड. जर कंपाऊंड कंडिशन्स असेल तर अशा टाईपने फ्लोग्राफ टेस्टर काय करतो, ड्रॉ करतो, ओके. नेक्स्ट इंडिपेंडंट प्रोग्राम पाथ अँड इंडिपेंडंट, ही एक 1.1.2 म्हणजे आता आपण पहिल्यांदा काय पाहिलं, व्हाईट बॉक्स टेस्टिंग. व्हाईट बॉक्स टेस्टिंगमध्ये काय, फ्लोग्राफ नोटेशन. फ्लोग्राफ नोटेशनमध्ये काय पाहिलं आत्ता, फ्लो चार्ट आणि ते बेसिस पार्ट टेस्टिंग, ओके. तुमच्या व्हाईट बॉक्स टेस्टिंगमध्ये पहिल्यांदा काय आहे, बेसिस पार्ट टेस्टिंग. बेसिस पार्ट टेस्टिंगमध्ये फ्लोग्राफ नोटेशन ही मेथड यूज करतात. आता सेकंड काय आहे, इंडिपेंडंट प्रोग्राम पाथ. इंडिपेंडंट प्रोग्राम पाथ फाइंड आउट करायचे फॉर द टेस्टिंग. अँड इंडिपेंडंट पाथ इज एनी पाथ थ्रू अ प्रोग्राम दॅट इंट्रोड्युसेस ॲटलीस्ट वन न्यू सेट ऑफ प्रोसेसिंग स्टेटमेंट ऑर अ न्यू कंडिशन व्हेन स्टेटेड इन टर्म्स ऑफ फ्लोग्राफ. अँड इंडिपेंडंट पाथ मस्ट मूव अलॉन्ग ॲट लीस्ट वन एज दॅट हॅज नॉट बीन ट्रॅव्हर्स्ड बिफोर द पाथ इज डिफाईंड. इंडिपेंडंट प्रोग्राम पाथ टेस्टिंग करताना तुम्ही काय करणार आहे, असे पाथ शोधायचे की त्या पाथमध्ये प्रिव्हियस पाथ आणि अजून एक नोड ॲड झालं पाहिजे, की जे अजून ट्रॅव्हल्स केलेलं नाही किंवा जे अजून व्हिजिट केलेलं नाही, जे अजून टेस्ट केलेलं नाही, ओके. म्हणजे 1, 2, 3, 1, 2, 11 मला काय करायचे, सपोज पाथ शोधायचे, तर प्रत्येक न्यू पाथमध्ये काय पाहिजे तुमचं, एक कोणतं तरी न्यू एज व्हिजिट व्हायला हवं. आता फर्स्ट वन फिगर बी रेफर करून त्यांनी सांगितले पाथ 1, 2, 11. फर्स्ट वन काय, 1, 2, 11. नंतर पाथ 2, 1, 2, 3, 4, 5, 10, 1, 11. इथे बघा 1, 2, 3 नंतर न 4, 5, up to 10 देन इकडे 1 जातोय आणि परत 11 येतोय, ओके. हा एक पाथ झाला. 1, 2, 11 तुम्हाला असे पाथ शोधायचे आहेत की ज्याच्यात काय होणार आहे, प्रत्येक वेळेस एखादी न्यू एज ॲड झाली पाहिजे. नंतर आता 1, 2 आता हा इकडचा पार्ट घेतला, आता 1, 2, 3, 6 देन 8, 9, 10, 1 अँड इकडून 11, ओके. हा एक पाथ झाला. असे तुम्हाला काय करायचे आहेत, इंडिपेंडंट पाथ फाइंड आउट करायचे आहेत. आणि टेस्ट केस डिझाईन करत असताना या इंडिपेंडंट पाथला टेस्ट करायचं आहे, म्हणजे तुम्ही काय एन्शुअर करू शकता किंवा टेस्टर विल एन्शुअर दॅट ऑल पाथ किंवा ईच पाथ इज एक्झिक्युटेड ॲटलीस्ट वन्स ऑर टेस्टेड ॲटलीस्ट वन्स. द पाथ 1, 2, 3, 4, 5, 10, 1, 2, 3, 6, 8, 9, 10, 1, 11 इज नॉट कन्सिडर्ड टू बी अन इंडिपेंडंट पाथ बिकॉज इट इज सिम्पली अ कॉम्बिनेशन ऑफ ऑलरेडी स्पेसिफाईड पाथ, डज नॉट ट्रॅव्हल्स एनी न्यू एजेस. असा पाथ तुम्ही कन्सिडर करू शकत नाही की ज्याच्यात सगळे एजेस काय आहेत ऑलरेडी आधीच्या पाथमध्ये टेस्ट झालेले. सपोज 2, 3 एज आहे ते ऑलरेडी काय झालेले आहे, टेस्ट झालेले, ओके. तर ह्या नवीन पाथमध्ये काय सांगितले तुम्हाला, नवीन पाथमध्ये असा पाथ सिलेक्ट करायचा की जेणेकरून नवीन एज काय झालं पाहिजे, तुमचं व्हिजिट झालं पाहिजे किंवा टेस्ट झालं पाहिजे. दॅट इज इफ यू कॅन डिझाईन टेस्ट टू फोर्स ऑफ दिस पाथ अ बेसिस सेट, एव्हरी स्टेटमेंट इन द प्रोग्राम विल हॅव बीन एक्झिक्युटेड, गॅरंटेड टू बी एक्झिक्युटेड ॲटलीस्ट वन टाईम अँड एव्हरी कंडिशन विल हॅव बीन एक्झिक्युटेड ऑन इट्स ट्रू अँड फॉल्स साईड्स. तुम्ही असे इंडिपेंडंट पाथ जेव्हा
डेव्हलप करतो टेस्टर, तेव्हा तो काय इन्श्युअर करू शकतो की प्रत्येक कंडिशन आणि प्रत्येक पाथ काय होतोय, एकदा तरी टेस्ट होत आहे आणि प्रत्येक जे कंडिशनल पार्ट आहे त्याच्या ट्रू साईडला पण टेस्ट होतोय आणि फॉल्स साईडला पण टेस्ट होते. अशा पद्धतीने तुम्ही इंडिपेंडंट पाथ ही मेथड काय करू शकता, फॉलो करू शकता किंवा टेस्टर फॉलो करू शकता. ओके, दिस इज ऑल अबाउट टेस्टिंग अँड व्हाईट बॉक्स टेस्टिंग ऑर टेस्टिंग मेथड्स. इन नेक्स्ट लेक्चर वी विल सी ब्लॅक बॉक्स टेस्टिंग मेथड. ओके, थँक्यू.